नव्या वर्षात ह्युंडाई कडून जोखंदळ ग्राहकांसाठी नवीन कार ऑरा. बुकिंग साठी आजच संपर्क साधा माय ह्युंडाई, मुंबई गोवा हायवे, उद्यम नगर, कुडाळ. मोबाईल नंबर 9922420907 अथवा 744-744-2921. दशावतार ही कोकणची लोककला. रात्रीचा दिवस करून दशावतारी कलाकार लोकांचं मनोरंजन करतात, पण शासन दरबारी हा कलाकार अजून उपेक्षितच आहे. म्हणूनच आता या दशावतारी कलाकारांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. येत्या 30 जानेवारीला कुडाळमध्ये याबाबतची बैठक घेऊन कार्यकारिणी निवडण्यात येणार आहे. आज कुडाळमध्ये झालेल्या प्राथमिक बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सुमारे 700 वर्षांची परंपरा असलेली दक्षिण कोकणातली दशावतारी कला आज विविध दशावतारी कंपन्या या कलेद्वारे लोकांचं मनोरंजन करत आहेत. कोकणातल्या विविध जत्रोत्सवांमध्ये दशावतारी नाटक सादर होण्याची परंपरा आहे. दशावतारी नाटकांना मुंबईसारख्या मायानगरीत सुद्धा मागणी आहे, पण असं असलं तरी इथला दशावतारी कलाकार हा अजून दुर्लक्षितच राहिला आहे. शासनाकडून म्हणावा तसा आर्थिक प्रतिसाद या कलेला मिळत नाही असं या कलाकारांचं म्हणणं आहे. दशावतारी कलाकार हा दशावतारी कंपनीत काम करतो. मालक जे काही तुटपुंज मानधन देतील त्यावर त्याची उपजीविका असते. त्या मानधनातूनच त्याला नाटकाचं साहित्य, कपडे, मेकअपचं साहित्य खरेदी करावं लागतं. त्याला 10,000 रुपये खर्च येतो. शासनानं यासाठी वेगळं अनुदान द्यावं अशी या दशावतारी कलाकारांनी मागणी केली आहे. आम्ही सगळे एकत्रित जमलो त्याला फक्त कारण एकच की यापूर्वी दशावतराचं टिकटॉक माध्यमातून विडंबन होत होतं. त्यावेळी आम्ही अचानक भयानक अशा प्रकारे आम्ही 31 कलाकार एकत्रित आलो आणि 30 कलाकारांनी आमची एक स्पेशल टीम तयार केली. व्हॉट्सअप ग्रुपला ज्याला स्पेशल टीम दशावतार असंही नाव ठेवलं आणि त्यातून आम्ही SP साहेब कलेक्टरांकडे आम्ही जाऊन त्याबाबत विरोध दर्शवला आणि योग्य रीतीनं आता त्याच्यावर खऱ्या अर्थानं बंदी येत आहे आणि ते कार्य आमचं पूर्ण होत आहे. त्यावेळी आम्ही एक वेगळा निर्णय घेतला की यापूर्वी आमच्या दशावतार कलाकार संघटना आमची आहे, पण त्या संघटनेनं आमच्या कलाकारांसाठी जे आम्हाला अपेक्षित होतं ते आमच्यासाठी केलं नाही आणि म्हणून आम्ही एक सर्व सिंधुदुर्गातील कलाकारांनी एकत्रित येऊन एक नवीन संघटना निर्माण करावी असा आमच्या त्या स्पेशल टीमच्या 30 जणांच्या टीममध्ये आमचा निर्णय झाला. त्यासाठी आज आम्ही सगळ्यांना आव्हान केलं होतं, पण व्हॉट्सअप माध्यमातूनच आमचं आव्हान झालं, त्यामुळे आज उपस्थिती आमची जी आहे ती कमी आहे. पण आमच्यासमोर उद्देश एकच आहे की दशावतारी कलाकार हा कंपनीत काम करतो, आपलं एक तुटपुंज त्याचं मानधन जे काही ठरलेलं आहे तो मानधन आपल्या दिवसाचं तो घेत असतो, नाट्यप्रयोगाप्रमाणे घेत असतो. समजा नाट्यप्रयोग 200 झालं तर त्या 200 प्रमाणे समजा एखाद्याची 300 रुपये नाईट असेल तर ती 300-350, फार तर 400-450, या व्यतिरिक्त जास्त काही नसतं. पण रात्रभर जागून या कलाकाराला त्या मानधनापासून त्या नाईटपासून काही मिळत नाही. शेवटी काय तर गव्हर्नमेंटतर्फे अनेक विविध योजना आहेत, उदाहरणार्थ मालकांना कंपनीला दिल्या जाणाऱ्या पॅकेजेस वगैरे, ज्या पॅकेजेसमधून कलाकारांना सुद्धा खऱ्या अर्थानं निदान वर्षाला जो बॅग आपली सजविण्यासाठी स्वतःचा स्वतः खर्च करावा लागतो, स्वतःची बॅग तयार करायला आपले ड्रेस वगैरे किमान वर्षासाठी 10,000 रुपये खर्च येतो. निदान त्या वर्षाला नको, पण निदान 2 वर्षांनी तरी एकदा या माझ्या सिंधुदुर्गातील सर्व प्रत्येक कलाकाराला जो कला म्हणून कार्यरत आहे त्याला त्या बॅगचा तरी खर्च शासनातर्फे मिळणाऱ्या योजनातून मिळावा ही सगळ्यात आमची मोठी एक अपेक्षा आहे. आणि त्या अपेक्षेसाठी आम्ही सगळ्यांनी एकत्रित जमण्याचा निर्णय घेतला, ज्यातून ज्या ज्या विविध योजना आहेत ते प्रत्येक कलाकारासाठी, मग आरोग्यासाठी असू दे अथवा प्रत्येकाला ऊर्जितावस्थेसाठी असू दे, त्या त्या कलादालनातून मिळणाऱ्या योजनांसाठी आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत आणि यावर आम्ही आज चर्चासत्र इथं करत आहोत. दशावतारी कलेला आणि कलाकारांना शासन दरबारी न्याय मिळावा यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले दशावतारी कलाकार एकत्र आले आहेत. आज कुडाळ MIDC ब्राह्मणदेव मंदिरात या कलाकारांची बैठक झाली. या बैठकीत या सर्व गोष्टींवर चर्चा करण्यात आली आणि त्यातून एक दशावतारी कलाकारांची संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी येत्या 30 जानेवारीला सर्व कलाकारांची बैठक होणार असल्याची माहिती ज्येष्ठ दशावतारी कलाकार राधाकृष्णन नाईक यांनी दिली. सगळ्या कलाकारांनी संघटित व्हावं आणि शासनातून येणाऱ्या प्रत्येक लाभांचा लाभ घ्यावा याच्यासाठी सगळे संघटित होण्यासाठी आम्ही ही तळमळ, आमची कळकळ आहे आणि या कळकळीने आज 2 वेळा इथं आम्ही जमलो. पण आजच्या या परिस्थिती जमावामुळे बघून असं वाटतं की या लोकात थोडा कळकळ कमी झालेला आहे, तर तो कळकळ कमी करू नका. आपली नोंद कुठंतरी सरकार राजदरबारात नोंद असावी किंवा शासनाकडे आपली नोंद असावी,
आमदार निधीतून किंवा कोणत्या मंत्री निधीतून आपल्याला काही लाभ मिळतो तो मिळण्यासाठी सगळ्यांनी धडपडावं, त्यावेळी तुम्ही संघटित व्हा आणि उद्या होणाऱ्या आपल्या 30 जानेवारीच्या सभेला सगळ्यांनी एकवटून उपस्थित राहा आणि जो माणूस कोणी येणार नाही त्याला हे आमचं विचार हे आमचं मत त्याला सहमत नाही ते असं आम्ही ग्राह्य मानू आणि त्याचा विचार वेगळा केला जाईल, तरीसुद्धा या विचारापर्यंत जाण्याची आमच्या मनात विचार आणून नये तुम्ही आणि तुम्ही सगळ्यांनी प्रेमाने या आमच्या 30 जानेवारीच्या मीटिंगला उपस्थित राहावं ही आमची कळकळीची विनंती। दशावतारी कलाकार चालक आणि मालक यांची ही संस्था असणार आहे। दशावतारी कलाकारांनी आणि मालकांनी यासाठी एकत्र यावं असं आवाहन मालक सुधीर कलिंगण यांनी केलं। सिंधुदुर्गातील लोककला हिंदू धर्माची संस्कृती जपण्यासाठी हे कलाकार अगदी या कलेला वाहून घेतलेले आणि एक मालक या नात्यानं सुद्धा या कलाकारांबरोबर मी आहे, तरी पण कलाकार आणि मालक याच्यातील दुधाभाव नसून कलाकार मालक संघटित व्हावेत। सिंधुदुर्गातील ही कला अजूनपर्यंत उपेक्षित आहे, सरकार दरबारातून जसं अपेक्षा आहेत तशा आमच्या कलाकारांच्या किंबहुना मालकांच्या पूर्ण होत नाहीत आणि त्या पूर्ण व्हाव्यात आणि ही आमची जी खंत आहे ती खंत दत्तप्रसाद शेळ्यांचे मित्र राधाकृष्ण नाईक यांनी मांडलेली आहे। पण आजचा हा जो जमा होता एकत्रितपणा होता तो खास करून सिंधुदुर्गातील या कलाकारांची आणि चालक मालकारांची एक कार्यक्रमी स्थापन करायची होती आणि या अनुषंगानंच हा जमाव इथं केला होता। पण आजही आम्ही ते स्थगित का ठेवलं आहे की अजून काही आमचे कलाकार आहेत चालक मालक आहेत त्यांना अजूनही आम्हाला एकदा संधी द्यायची आवाहन करायचं आहे, कारण हा एकट्याचा निर्णय नाही, हा संपूर्ण सिंधुदुर्गातील चालक मालक आणि कलाकारांचा निर्णय आहे आणि तो सगळ्यांनी एकत्रितपणाने घ्यावा असं माझं प्रामाणिक मत आहे। आणि म्हणून आज जी कार्यकारिणी स्थापन करायची होती ती आम्ही स्थगित केलेली आहे आणि यासाठी येत्या 30 जानेवारीला याच MIDC ब्राह्मण मंदिरात आम्ही पुन्हा अशीच बैठक घेणार आहोत। आणि म्हणून सर्व कलाकार बंधूंना चालक मालकांना मी एक मालक या नात्यानं विनंती करतो, कारण याच्यात सगळ्यांचा फायदा आहे, सरकार दरबारे आम्हाला न्याय मिळायला हवा आहे, आमची कला जी उपेक्षित आहे ती उपेक्षित न राहता आपल्या कलेला अपेक्षेप्रमाणे सरकार दरबारातून न्याय मिळावा अशी अपेक्षा बाळगून सर्व कलाकार चालक मालकांना पुन्हा मी एक आवाहन करतो आहे की सगळ्यांनी एकत्रित व्हावं आणि एकजुटीनं सरकारकडे आपण न्याय मागावा आणि निश्चितच अपेक्षा आहे की आमच्या म्हणण्याला सगळेजण मान्यता देतील आणि सरकार दरबारी एकजुटीनं आम्ही न्याय मागून मिळून घेऊ अशी अपेक्षा धरतो आणि सर्वांना पुन्हा एकदा निमंत्रित करतो, अपेक्षा करतो सगळ्यांकडं की येत्या 30 तारखेला गवळदेव ब्राह्मण मंदिर MIDC इथं सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला सहकार्य करून एक चांगला ध्येय आमचं आहे ते सरकार दरबारपर्यंत पोहोचावं अशी विनंती करतो। कोकणातली लोककला जपण्यासाठी इथले दशावतारी कलाकार मेहनत घेत आहेत, पण त्यासाठी शासनाने देखील त्यांना आधार देणं आवश्यक आहे। निलेश जोशी, कोकण नाव, कुडाळ।